मानहानीच्या खटल्यामध्ये शिक्षा झाल्यामुळे राहुल गांधी यांची खासदारकी रद्द झाली, पण राहुल गांधी यांच्यावरती मानहानीचे अजून 6 खटले दाखल झालेले आहेत. बघूया त्या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट. मोदींवर केलेली अप्रत्यक्ष टीका भोवली. मानहानीच्या खटल्यामुळे खासदारकी गेली. राहुल गांधींवर मानहानीचे अजून 6 खटले. मेहुल चौकसी, ललित मोदी. अच्छा, एक छोटा सा सवाल, इन सबके नाम, इन सब चोरों के नाम मोदी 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 कैसे हैं? काँग्रेस नेते राहुल गांधी यांची खासदारकी रद्द झाली आहे. सर्व चोरांची नावं मोदी कशी असतात या राहुल गांधींच्या 2019 सालातल्या वक्तव्यामुळे आपली मानहानी झाल्याचा दावा करत भाजपच्या गुजरातमधल्या एका आमदारानं राहुल गांधींवर मानहानीचा दावा दाखल केला होता. या प्रकरणात झालेल्या 2 वर्षांच्या शिक्षेमुळे राहुल गांधींची खासदारकी रद्द झाली आहे. दरम्यान राहुल गांधी यांच्यावर 1 किंवा 2 नाही तर 6 वेगवेगळे मानहानीचे खटले दाखल आहेत. प्रकरण क्रमांक 1. 6 मार्च 2014 महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यात एका निवडणूक रॅलीला संबोधित करताना राहुल गांधींनी महात्मा गांधींच्या हत्येमागे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा हात असल्याचा गंभीर आरोप केला होता. प्रकरण क्रमांक 2. डिसेंबर 2015 आसामच्या वैष्णव मठ बरपेटा 17 मध्ये आपल्याला प्रवेश करण्यास मनाई केल्याचा आरोप राहुल गांधींनी केला होता. त्यावरून RSS स्वयंसेवकानं राहुल गांधी यांच्यावर फौजदारी मानहानीचा खटला दाखल केला होता. प्रकरण क्रमांक 3. 23 जून 2018 अमित शहा संचालकपदी राहिलेल्या अहमदाबाद जिल्हा सहकारी बँकेत नोटबंदीच्या काळात मोठी रक्कम जमा झाल्याचं ट्विट राहुल गांधींनी केलं होतं आणि त्याबदल्यात अमित शहा यांचं अभिनंदनही केलं होतं. प्रकरण क्रमांक 4. नोव्हेंबर 2018 राफेल विमान खरेदीच्या मुद्द्यावरून पंतप्रधानांचं नाव न घेता त्यांचा उल्लेख कमांडर इन थीफ असा केला होता. त्यावरून महाराष्ट्रात महेश श्रीश्रीमाळ यांनी राहुल गांधींवर मानहानीचा खटला दाखल केलाय. प्रकरण क्रमांक 5. फेब्रुवारी 2019 गौरी लंकेश यांच्या हत्येनंतर राहुल गांधींनी संघानं विरोधकांना मारलं असं विधान केलं होतं. या विधानावरून राहुल गांधी आणि सीताराम येचुरी यांच्यावर महाराष्ट्रातील RSSचे कार्यकर्ते धृतिमान जोशी यांनी मानहानीचा खटला दाखल केलाय. प्रकरण क्रमांक 6. मे 2019 राहुल गांधी यांनी जबलपूरमध्ये लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अमित शहा यांना हत्येचा आरोपी म्हटलं होतं. त्यावरून अहमदाबादमधील भाजप नगरसेवक कृष्णवदन ब्रह्मभट यांनी मानहानीचा खटला दाखल केलाय. एकूणच काय तर या खटल्यांमुळे भविष्यातही राहुल गांधींच्या अडचणी वाढू शकतात. ब्युरो रिपोर्ट, साम TV न्यूज.